मित्रांनो, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही चाललो आहे कम्प्युटर घेऊन लॅमिंटन रोडला, जो आहे तो ग्रँड रोड साईडला. तर आपल्याला आता तुम्ही बघणार आहात की या ब्लॉगमध्ये की कम्प्युटरचं रिपेअरिंग म्हणजे कसं होणार आहे आणि कुठल्या दुकानात होणार आहे आणि माझं दुकान सगळ्यात जुनं कुठलं शॉप आहे ते आपण पाहणार आहोत. तर आपण चाललो आहे, अंगत आहे माझ्याबरोबर आणि शीतल आहे माझ्याबरोबर. ठीक आहे, तर चला आपण जाऊया.
आता आम्ही कम्प्युटर दिला बनवायला. थोडा कम्प्युटर प्रॉब्लेम आहे, तो बोलला उद्या परवा येऊन घेऊन जावा. तर हे आहे माय लॅपटॉप वर्ल्ड, हे दुकानाचं नाव आहे. चला जाऊ आपण.